कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण. आपण स्कंध 1 अध्याय 6 आणि श्लोक क्रमांक 26 पासूनच सुरू करणार आहोत. हरे कृष्ण. नामानि अनन्तस्य हतत्र पठन् गुह्यानि भद्राणि कृतानि च स्मरन् गां पर्यटन तुष्टमनागतस्पृह कालं प्रतीक्षन् विमदो विमत्सर. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे भौतिक जगाच्या औपचारिकतांपासून मुक्त होऊन मी भगवंतांच्या दिव्य नामाचे आणि यशाचे कीर्तन करू लागलो. त्यांच्या कल्याणकारी रहस्यपूर्ण दिव्य चरित्रांचे कीर्तन आणि स्मरण करीत मी पूर्णपणे संतुष्ट झालो. भौतिक इच्छातून पूर्णपणे मुक्त झालो. गर्वरहित ईर्ष्यारहित झालो आणि काळाची प्रतीक्षा करीत पृथ्वीवर भ्रमण करू लागलो. हरे कृष्ण. नंदा माताजी हा आणि पुढचा श्लोक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जगद्गुरु श्रीला प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवंतांच्या निष्ठावंत भक्ताने जीवन या प्रकारे नारद मुनींच्या द्वारे सच्च्या उदाहरणाने संक्षेपात वर्णन करण्यात आले आहे. असा भक्त भगवंत अथवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींकडून दिव्य ज्ञानात दीक्षित झाल्यानंतर भगवंताच्या महात्म्याचे संकीर्तन अतिशय गंभीरतेने करू लागतो आणि जगभर भ्रमण करतो. अशा भ्रमणाने इतर जनही भगवंताच्या महिम्याचे श्रवण करू शकतात. अशा भक्तांना भौतिक लाभाची इच्छा असत नाही. भगवत धाम प्राप्त करण्याच्या एकमेव इच्छेने ते प्रेरित झालेले असतात. भौतिक शरीराचा त्याग केल्यानंतर त्यांना त्याची अवश्य प्राप्ती होते. भगवंतांच्या धामात परत जाणे हे जीवनाचे परम लक्ष्य आहे आणि तेच त्यांचे ध्येय असल्यामुळे ते कधीही कोणाशी ईर्ष्या द्वेष करीत नाहीत आणि भगवतधाम जाण्याच्या पात्रतेचा गर्वही करीत नाहीत. त्यांचा केवळ एकच व्यवसाय असतो: भगवंतांच्या नामाचे, यशाचे, लीलांचे कीर्तन, स्मरण आणि कोणत्याही भौतिक लाभाच्या हेतूविना जनकल्याणार्थ भगवत संदेशाचे वितरण. हरे कृष्ण. एवं कृष्णमते ब्रह्मन्नासक्तस्यामलात्मनः कालः प्रादुर्भूतकाले तडी चौदामनी यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्रह्मन व्यासदेव, अशा रीतीने काळ घालवल्यानंतर सर्वथा भगवान श्रीकृष्णांच्या चिंतनात असलेला आणि त्यामुळे कोणतीही आसक्ती नसलेला मी भौतिक दूषणातून पूर्णपणे मुक्त होऊन वीज आणि प्रकाश एकाच वेळी प्रकट व्हावा याप्रमाणे मृत्यूला प्राप्त झालो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्रीकृष्णांच्या विचारात पूर्णपणे मग्न असणे म्हणजे भौतिकतेच्या मलापासून किंवा आकांक्षांपासून मुक्त होणे आलेच. धनाढ्य व्यक्तीला तुच्छ गोष्टींची आकांक्षा नसते. त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांच्या भक्ताला ज्या ठिकाणी शाश्वत ज्ञानमय आणि आनंदमय जीवन आहे अशा भगवंतांच्या राज्यात जाण्याची पूर्वशाश्वती असल्याने बाहुबलीप्रमाणे असलेल्या किंवा केवळ वास्तविकतेची छाया असलेल्या क्षणभंगूर तुच्छ भौतिक गोष्टीची मुळीच लालसा नसते हे अध्यात्मदृष्ट्या संपन्न व्यक्तीचे लक्षण आहे. समयानुसार जेव्हा भक्त पूर्णपणे सिद्ध होतो तेव्हा अचानक शरीराचे परिवर्तन होते. त्याला सामान्यपणे मृत्यू असे म्हणतात. भक्तासाठी हे परिवर्तन अगदी एकाच वेळी वीज आणि प्रकाश प्रकट व्हावा याप्रमाणे घडत असते. सांगण्याचे तात्पर्य असे की परमेश्वराच्या इच्छेने भक्त तत्क्षणी त्याचे भौतिक शरीर त्यागून दिव्य शरीर स्वीकारतो. अर्थात मृत्यूपूर्वी देखील शुद्ध भगवत भक्ताला कोणत्याही प्रकारची भौतिक आसक्ती नसते, कारण अग्नीच्या संपर्काने लोखंड अग्नीप्रमाणे तप्त होते. त्याप्रमाणे त्याचे शरीर दिव्यत्वाला प्राप्त झाले
हरे कृष्ण। प्रयुज्यमाने मयि तां शुद्धां भागवतीं तनुम् आरब्ध कर्म निर्वाणो न्यपतत्पांच भौतिकः। हरे कृष्ण। श्रीला प्रभुपाद की जय। भगवंतांच्या सान्निध्यातील त्यांच्या अनुयायांना अनुरूप असे दिव्य शरीर मला प्राप्त झाले आणि मी 5 भौतिक तत्वांनी बनलेल्या शरीराचा त्याग केला. अशा प्रकारे माझ्या सर्व कर्मफळांचा अंत झाला. विमल हरे माताजी। हा हरे कृष्ण माताजी. हा, हा आणि पुढचा श्लोक. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारे भगवंतांनी नारदांना सुचवले होते की त्यांना त्यांच्या सान्निध्यात अनुरूप असे दिव्य शरीर प्राप्त होईल. त्याप्रमाणे भौतिक शरीर सोडताच नारदांना स्वतःचे दिव्य शरीर प्राप्त झाले. अशा दिव्य शरीराचा भौतिकतेशी काही संबंध नसतो आणि त्यात 3 मूळ दिव्य गुण असतात. ते शाश्वत असते. भौतिक गुणापासून आणि सकाम कर्माच्या प्रतिक्रियापासून मुक्त असते. या गुणाच्या अभावामुळे भौतिक शरीर नेहमीच आक्रांत झालेले असते. परंतु भगवत भक्त भगवंतांच्या प्रेममय सेवेत संलग्न होताच त्यांचे शरीर तात्काळ दिव्य गुणांनी उत्प्रेरित होते. चुंबकाचा लोखंडावर चुंबकी प्रभाव होतो तद्वत भक्ताचा प्रभाव आहे. म्हणून देह परिवर्तन होणे म्हणजे शुद्ध भक्तावरील प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रतिक्रियेचा अंत होणे होय. शास्त्रात अशा तऱ्हेची अनेक उदाहरणे आहेत. ध्रुव महाराज, प्रल्हाद महाराज आणि इतर अनेक भक्त बाह्यदृष्ट्या त्याच देहात भगवंताचे समोरासमोर दर्शन करू शकले. याचा अर्थ असा की भक्ताच्या देहाचा स्वभाव भौतिकेतून दिव्यत्वात परिणत होतो. प्रामाणिक शास्त्राच्या आधारे गोस्वामीचे हेच मत आहे. ब्रह्मसंहितेत असे म्हटले आहे की इंद्रगोप किड्यापासून ते श्रेष्ठ अशा स्वर्गराज इंद्रापर्यंत सर्वच प्राणीमात्रे कर्मनियमाच्या अधीन आहेत आणि आपल्या कर्मानुसार सुख दुःख भोगायला बाध्य आहेत. भगवंताच्या अहेतुकी कृपेने केवळ भक्तच त्यातून मुक्त होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण। कल्पांत इदमादाय शयानेऽम्बस्युदन्वतः शीशैशोरनुप्राणं विविशे अंतरहं विभो। हरे कृष्ण। श्रीला प्रभुपाद की जय। कल्पाच्या अंती जेव्हा भगवान नारायण प्रलय जलात निद्रेकरता पहुडले आणि ब्रह्मदेव सर्व सृजनकारी तत्वांसह त्यांच्या शरीरात प्रवेश करू लागले तेव्हा त्यांच्या श्वासासमवेत मी त्यांच्यात प्रवेश केला. हरे कृष्ण। हरे कृष्ण. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांना वासुदेवांचे पुत्र म्हटले जाते त्याप्रमाणे नारद ब्रह्मदेवाचे पुत्र म्हणून ओळखले जातात. स्वतः भगवंत आणि नारदांसारखे त्यांचे भक्त एकाच रीतीने भौतिक जगात अवतीर्ण होत असतात. भगवद्गीतेत म्हटल्याप्रमाणे भगवंतांचा जन्म आणि कर्म सर्वच दिव्य असतात. अधिकृत मान्यतेनुसार नारदांनी ब्रह्मदेवाचे पुत्र म्हणून अवतीर्ण होणे हे देखील एक दिव्य लीला आहे. त्यांचे आविर्भूत होणे आणि तिरोहित होणे हे भगवंताप्रमाणे एकाच स्तरावर आहेत. भगवान आणि त्यांचे भक्त दिव्य चेतन रूपाने परस्परापासून अभिन्न असून भिन्नही आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण। आता हे 2 पुढचे श्लोक सुमन माताजी आणि त्याच्यानंतर मग अलका माताजी। हरे कृष्ण। सहस्त्रयुग पर्यन्ते उत्थायेदंसि सुक्षताः मरीचि मिश्रा ऋषयः प्राणेभ्योऽहं च जज्ञिरे। हरे कृष्ण। श्रीला प्रभुपाद की जय। 4 अब्ज 30 कोटी सौर वर्षानंतर जेव्हा भगवंतांच्या इच्छेने ब्रह्मदेव पुन्हा सृष्टी निर्माण करण्यासाठी जागृत झाले तेव्हा मरीची, अंगिरा, अत्री इत्यादी ऋषी त्यांच्या शरीरातून उत्पन्न झाले आणि त्यांच्यासोबत मीही प्रकट झालो. हरे कृष्ण। हा, सुमन माताजी म्यूट आहात तुम्ही. माताजी मी वाचू? थांबा, मी वाचते. झालं. हा, वाचा. अलका माताजींच्या नंतर सायली माताजी तुम्ही वाचा. म्यूट झाले गेलं का? हा, ब्रह्मदेवांच्या ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा काळ 4 अब्ज 32 कोटी सौर इतका वर्ष इतका आहे. हे भगवद्गीतेतही सांगितले आहे. इतकाच काळ ब्रह्मदेव गर्भोदकशाही विष्णूंच्या शरीरात योग निद्रेत विश्रांती घेतात. निद्रेचा काळ संपल्यानंतर भगवंतांच्या इच्छेने पुन्हा सृष्टी उत्पन्न होते. तेव्हा सर्व ऋषी त्या
दिव्य शरीराच्या विभिन्न अवयवातून पुन्हा प्रकट होतात आणि नारदही प्रकट होतात. याचा अर्थ असा की ज्याप्रमाणे कोणी त्याच देहात झोपेतून जागा होतो, त्याप्रमाणे नारद आपल्या त्याच दिव्य शरीराने प्रकट होतात. श्री नारद सर्व शक्तिमानांच्या अभौतिक आणि भौतिक सृष्टीच्या कोणत्याही भागात मुक्तपणे संचार करू शकतात. ते स्वतःच्या दिव्य शरीराने प्रकट आणि अप्रकट होतात. अशा देहात बद्ध जीवाप्रमाणे आत्मा आणि देह असा भेदच असत नाही. हरे राम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अंतर्बहिश्च लोकान् स्त्रीन् पर्यम्य स्कन्दितव्रतः अनुग्रहान् महाविष्णो रविघात गती क्वचित. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तेव्हापासून सर्व शक्तिमान महाविष्णूंच्या अनुग्रहाने मी दिव्य जगात आणि भौतिक जगाच्या त्रिलोक त्रिलोकीत कोणत्याही निर्बंधाविना सर्वत्र संचार करतो, कारण मी भगवंताच्या अखंड भक्तीत स्थिर आहे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे भौतिक जगाचे ऊर्ध्व लोक, श्रेष्ठ ग्रहलोक, मध्यलोक, मध्यस्तरीय लोक आणि अधोलोक, पातालस्तरीय लोक असे 3 विभाग आहेत. ऊर्ध्व लोकापलीकडे किंवा ब्रह्मलोकांच्या वर ब्रह्मांडाची भौतिक आवरणे आहेत. त्याच्याही पुढे आध्यात्मिक आकाश आहे. त्याचा अमर्याद विस्तार आहे. त्यात पार्षदांसह भगवंतांचा निवास असलेले स्वयंप्रकाशित अनंत वैकुंठ लोक सामावलेले आहेत. या ग्रहावरील भगवत पार्षद हे शाश्वत मुक्त जीव आहेत. श्री नारद मुनी भगवंताप्रमाणे भौतिक आणि दिव्य अशा सर्व लोकात विमुक्तपणे संचार करू शकतात. भौतिक जगात सर्व प्राणी मात्रे सत्व, रज, तम अशा प्राकृतिक त्रिगुणांनी प्रभावित आहेत, परंतु नारद मुनी त्रिगुणातीत आहेत. अशा रीतीने ते अनिर्बंधपणे सर्वत्र संचार करतात. ते मुक्त अंतराळवीर आहेत. भगवान श्री विष्णूंची अहेतुकी कृपा अवर्णनीय आहे. केवळ भगवंतांच्या अनुग्रहाने अशा कृपेचा अनुभव भक्ताद्वारे केला जाऊ शकतो. म्हणून भक्तांचे कधी पतन होत नाही. आणि परंतु भौतिकवादी, सकाम कर्मी, मनोधर्मी तत्वज्ञ हे भौतिक गुणाच्या आवेगाने पतित होतात. ऋषी देखील वर वर्णन केल्याप्रमाणे नारद मुनी सारखे दिव्य जगात प्रवेश करू शकत नाहीत. ही गोष्ट नृसिंह पुराणात सांगितलेली आहे. मरीची सारखे ऋषी कर्मनिर्णयात अधिकारी आहेत आणि सनातन ऋषी हे दार्शनिक ज्ञानात अधिकारी आहेत. परंतु श्री नारद मुनी भगवंतांच्या दिव्य प्रेममय भक्ती योगातील सर्वश्रेष्ठ अधिकारी आहेत. भक्ती योगातील सर्व महान अधिकारी आचार्य नारद भक्तिसूत्रांच्या आधारावर नारद मुनींच्या पदचिन्हांचे अनुसरण करतात. म्हणून भगवंतांचे सर्व भक्त निसंशयपणे भगवंतांच्या धामात वैकुंठात प्रवेश करण्यास पात्र आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देवदत्तामिमां वीणा स्वरब्रह्म विभूषितां मूर्छयित्वा हरिकथां गायमानश्चराम्यहं. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी दिलेल्या दिव्य स्वरांनी अलंकृत अशा वीणेचा झंकार करीत मी हरिकथांचे, भगवत संदेशाचे गायन करीत सतत भ्रमण करीत असतो. हरे कृष्ण. अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य: श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. वीणा हे तंतुवाद्य आहे. भगवान श्रीकृष्णांनी ते नारदांना दिलेले असल्याचे लिंग पुराणात वर्णन आहे. श्रील जीव गोस्वामींनी याची पुष्टी केली आहे. हे दिव्य वीणावाद्य भगवान श्रीकृष्ण आणि नारद यांच्यापासून अभिन्न आहे, कारण ते तिघही सर्वत्र एकाच दिव्य श्रेणीतील आहेत. वीणेतून निघालेला ध्वनी भौतिक असणे शक्य नाही आणि म्हणून नारदांच्या त्या वीणेच्या साहाय्याने प्रसारित केलेले महात्म्य आणि चरित्र सर्व दिव्यच आहे. त्यात भौतिकतेचा गंधही नाही. संगीताचे 7 स्वर अनुक्रमे च, चढ, ऋषभ, गा गांधा, मध्यम, पंचम, धैवत आणि निषाद दिव्य असून विशेषतः ते दिव्य गायनासाठीच आहे. भगवंतांचे एक शुद्ध भक्त नारददेव भगवंतांनी दिलेल्या भेटीचे ऋण
नेहमीच पूर्ण करीत राहतात आणि निरंतर त्यांचा दिव्य महिमा गाण्यात रंगून गेलेले असतात. यास्तव ते उदात्त दिव्य स्थितीत अढळ आहेत. श्री नारद मुनींच्या चरणचिन्हांचे अनुसरण करीत भौतिक जगातील आत्मानुभवी आत्म्याने देखील श, रू, गा, म इत्यादी दिव्य स्वरांचा भगवद्गीतेत निर्धारित केल्याप्रमाणे सतत भगवत यश गाण्यात यथायोग्य उपयोग करावा. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रगायतः स्ववीर्याणि तीर्थपादः प्रियश्रवा आहूत इव मे शीघ्रं दर्शनं याति चेतसी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ज्यांचे महात्म्य आणि चरित्र श्रवण करण्याकरिता सुखद आहेत असे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या पवित्र चरित्रांचे कीर्तन करू लागतात तत्काळ बोलवल्याप्रमाणे माझ्या हृदयात प्रकट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. परम पुरुष आपले दिव्य नाम, रूप, लीला आणि कीर्तन ध्वनी यांच्यापासून भिन्न नाहीत. ज्या क्षणी भक्त भगवंतांचे नाम, यश, चरित्रे यांच्या श्रवण, कीर्तन आणि स्मरणाद्वारे स्वतःला शुद्ध प्रेममय भक्तीत रममाण करतो, त्याच क्षणी भगवंत स्वतःला आध्यात्मिक दूरदर्शनाने त्याच्या हृदयाच्या दर्पणात प्रतिभासित करतात आणि त्याच्या दिव्य नेत्रांसमोर प्रकट होतात. म्हणून दिव्य प्रेममय भक्तीने भगवंतांशी संबंधित असलेला शुद्ध भक्त क्षणोक्षणी भगवंतांच्या उपस्थितीचा अनुभव करीत असतो. सामान्यपणे कोणालाही दुसऱ्याकडून स्वतःचा मोठेपणा ऐकतो आणि ही प्रत्येकाची स्वाभाविक मानसिक वृत्ती आहे. भगवंत देखील इतरांप्रमाणे स्वतंत्र व्यक्तित्व असल्यामुळे ते सुद्धा या मानसिक वृत्तीला अपवाद नाही. प्रत्येक स्वतंत्र जीवात जी मनोवैज्ञानिक लक्षणे दिसून येतात सर्व भगवंतांच्या त्याच वृत्तीची प्रतिबिंबे आहेत. भेद इतकाच आहे की भगवंत सर्वात महान पुरुष आहे आणि सर्व कार्यात पूर्णतम आहे. म्हणून भक्ताने त्यांच्या केलेल्या यशोगानाने ते आकर्षित होतात. यात काही आश्चर्य नाही. ते पूर्णतम असल्याने त्यांच्या यशोगायनाच्या रूपात ते प्रकट होऊ शकतात. त्यांचे यश त्यांच्यापासून अभिन्न आहे. म्हणून अशा दिव्य गायनातूनच नारद भगवंतांची उपस्थिती अनुभवतात. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. आता सायली माताजी वाचतील आणि त्याच्यानंतर मग मिनल माताजी. हरे कृष्ण. एतद्यातुरचित्तानां मात्रा स्पर्शेच्छयामहु भव सिंधुप्लवो द्रष्टो हरिचर्यानुवर्णनम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की इंद्रियांना विषय कसे प्राप्त होतील या चिंतेने जे सदैव चिंताग्रस्त आहेत ते अज्ञानरूपी सागराला दिव्य भगवत चरित्र गायन रूपी सुलभ नौकेने पार करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जीव क्षणभरी स्थिर राहू शकत नाही, तो त्याचा स्वभाव आहे. तो कशाचा तरी विचार करणारच अथवा कशाविषयी तरी बोलणारच. तो काहीतरी करीत असणारच. सामान्यपणे भोगवादी लोक इंद्रियांना तृप्त करणाऱ्या विषयांचा विचार अथवा चर्चा करतात. परंतु या गोष्टी बाह्य शक्तीच्या प्रभावाने घटित होत असल्या कारणाने अशा वैषयिक कार्यांपासून त्यांना कोणतेही समाधान मिळू शकत नाही. उलट ते अधिक चिंताक्रांत होतात. यालाच माया असे म्हणतात. माया म्हणजे ज्याला अस्तित्व नाही असे. अर्थात जी गोष्ट त्यांना समाधान देऊ शकत नाही तिलाच ते समाधानाचा विषय मानतात. म्हणून नारद मुनी स्वानुभवाद्वारे सांगतात की इंद्रिय तृप्तीमध्ये संलग्न असलेल्या निराश लोकांसाठी समाधानाचे मार्ग म्हणजे भगवंताच्या चरित्राचा सतत गान करणे हा आहे. विषय असा आहे की केवळ विषय वस्तूत परिवर्तन केले जावे. जीवाची वैचारिक कार्ये, त्याचे अनुभव, इच्छा अथवा कार्यप्रक्रिया कोणालाही थांबवता येत नाही. परंतु ज्याला वास्तविक समाधानाची इच्छा आहे त्यांनी त्या कार्यांचा विषय बदललेला पाहिजे. एखाद्या मर्त्य मनुष्याच्या राजकारणाविषयी चर्चा करण्याऐवजी त्याने भगवंतांची संचालित केलेल्या राजकारणाची चर्चा करावी.
चित्रपटातील नटनाट्यांच्या भूमिकामध्ये रस न घेता त्यांनी आपले लक्ष भगवंतांनी आपल्या शाश्वत सहचारिणी असे गोपी आणि लक्ष्मी समवेत संपन्न केलेल्या लीलांकडे वळवावे. सर्व शक्तिमान प्रभू आपल्या अकारण कृपेने या भूतलावर अवतीर्ण होतात आणि भौतिक जगातील व्यक्तीप्रमाणे व्यवहार करतानाच असामान्य चरित्रही प्रदर्शित करतात. बद्ध जीवांना आध्यात्मिक लाभ व्हावा आणि त्यांच्या अध्यात्माची गोड लागावी, हाच अशा लीला प्रदर्शनाचा हेतू असतो. त्यामुळे बद्ध आत्मा हळूहळू दिव्य स्थितीकडे उन्नत होईल आणि दुःखकारक भवसागरात पार करील. नारद मुनींसारखी अधिकाऱ्याने आपल्या स्वानुभवाने हे निश्चित केले आहे. आपण जर भगवंतांचा परमप्रिय भक्त ऋषींचा चरणानुगम केले तर आपल्यालाही हाच अनुभव येईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यमादिभिः योगपथे कामलोभहतो मुकुंद सेवया यत्तथा आत्मधान शाम्यति. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. योग पद्धतीने इंद्रियांना वश करण्याचा अभ्यास करून कामलोभादींच्या आवेगांचे शमन होईल, परंतु यामुळे आत्म्याला संतोष प्राप्त होणार नाही, कारण हा आनंद केवळ भगवंतांच्या भक्तीतूनच उत्पन्न होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योगाचे लक्ष आहे इंद्रिय संयमन. आसनावर बसणे, विचार करणे, अनुभव घेणे, इच्छा करणे, एकचित्त होणे, ध्यान करणे, दिव्यव्याप एकरूप होणे यासारखे शारीरिक प्रक्रियांचा अभ्यासाने इंद्रियांना वश केले जाऊ शकते. इंद्रियांची तुलना विषारी सर्पाशी केलेली आहे आणि योग पद्धत केवळ त्यांना वश करून घेण्यासाठीच आहे. परंतु नारद मुनी भगवान मुकुंदांच्या सेवेत इंद्रियांचा संयमन करण्याच्या दुसऱ्या पद्धतीची स्थापना करतात. स्वतःच्या अनुभवातून ते असे स्पष्ट करतात की कृत्रिमरित्या इंद्रिय संयमन करण्याच्या पद्धतीपेक्षा भगवत भक्ती अधिक प्रभावी आणि आचरणीय आहे. भगवान मुकुंदांच्या दिव्य सेवेत इंद्रिय संलग्न असतात तेव्हा त्यांना इंद्रिय तृप्तीत लिप्त होण्याची संधी नसते. इंद्रियांना कोणते तरी कार्य हवे असते. कृत्रिम रीतीने त्यांना रोखून धरणे हे खरे संयमन नाही. कारण पुढे जर एखादी इंद्रिय तृप्तीची संधी आली तर सर्पासमान असलेली इंद्रिये निश्चित तिचा लाभ घेतील. इतिहासात अशी अनेक उदाहरणे सापडतात. उदाहरणार्थ विश्वामित्रा मेनकेच्या सौंदर्यावर मोहित होणे इत्यादी. तथापि हरिदास ठाकूरांचे एक असे उदाहरण आहे की मायादेवी सुंदर शृंगार करून त्यांना मोहित करण्यासाठी अर्ध्या रात्री त्यांच्याकडे आली, परंतु ती त्या महान भक्ताला आपल्या जाळ्यात ओढू शकली नाही. तात्पर्य असे की भगवत भक्ती विना योग पद्धत अथवा शुष्क तात्विक अनुमान चिंतन सफळ होऊ शकत नाही. आत्मसाक्षात्कार प्राप्त करण्यासाठी कर्म, गूढ योग, तार्किक ज्ञान यापासून पूर्णपणे अलिप्त अशी भगवंतांची शुद्ध भक्तीची सर्वश्रेष्ठ पद्धत आहे. शुद्ध भक्ती स्वभावाने दिव्य आहे. भगवत भक्तीच्या तुलनेत योग पद्धत आणि ज्ञान मार्ग अतिशय गौण आहे. जेव्हा दिव्य भक्तीला ज्ञान, कर्म, योग इत्यादी गौण पद्धतीची जोड दिली जाते तेव्हा तिचा स्वभाव दिव्य न राहता ती मिश्र भक्तीत परिणित होते. भागवताचे कर्ते श्रील व्यासदेव पुढे दिव्य साक्षात्काराच्या या सर्व भिन्न पद्धतींचं क्रमशः वर्णन करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वं तदिदमाख्यातं यत्पृष्टोऽहं त्वया नघ जन्म कर्म रहस्यं मे भवतश्चात्मतोषणम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे व्यासदेव, तुम्ही सर्व पापांपासून मुक्त आहात. तुम्ही पृच्छा केली त्यानुसार मी माझा जन्म आणि आत्मसाक्षात्कारासाठी केलेल्या प्रयत्नांची व्याख्या केली आहे. हे तुमच्या संतोषाला सहाय्यक होईल. हरे कृष्ण. मीनल माताजी.
हरे कृष्ण माताजी. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: व्यासदेवांची जिज्ञासा पूर्ण व्हावी म्हणून येथे भक्तिमय कार्याच्या प्रारंभापासून ते दिव्यत्वाच्या स्थितीपर्यंतचे यथायोग्य स्पष्टीकरण करण्यात आले आहे. दिव्य संगतीमुळे आपल्या हृदयात प्रेममय भक्तीचे बीज कसे पेरले गेले आणि ऋषींकडून श्रवण केल्याने त्याची क्रमशः कशी वाढ झाली, हे नारदांनी येथे स्पष्ट करून सांगितले आहे. अशा श्रवणाचा परिणाम असा होतो की श्रोता भौतिक विषयातून सर्वथा अनासक्त होतो. येथे आपण पाहतो की अशा दिव्य श्रवणाने एक बालक देखील आपल्या एकमेव आश्रय असणाऱ्या मातेच्या मृत्यूला भगवत आशीर्वाद मानते आणि ते तत्क्षणी भगवंतांच्या शोधासाठी बाहेर पडते. वास्तविक पाहता भौतिक डोळ्यांनी भगवंतांचे दर्शन करणे कोणालाही शक्य नसते. तरीही भगवंतांच्या साक्षात्काराची त्याची प्रबळ इच्छाही स्वीकृत केली गेली. नारद मुनींनी दिव्य सेवेच्या निर्वाहाने संचित कर्माच्या फळांपासून कशी सुटका होते याचेही स्पष्टीकरण केले. तसेच त्यांनी हेही सांगितले की कशा रीतीने त्यांचे भौतिक शरीर दिव्यत्वात परिणत झाले. केवळ दिव्य देहाचाच भगवंतांच्या आध्यात्मिक क्षेत्रात प्रवेश होतो. शुद्ध भक्तच भगवंतांच्या राज्यात जाण्यास पात्र ठरतो. दिव्य साक्षात्कारातील सर्व रहस्ये स्वतः नारद मुनींनी यथायोग्य रूपात अनुभवली आहेत आणि म्हणून अशा अधिकाऱ्याकडून श्रवण करून आपणाला भक्तिमय जीवनातील दिव्यानुभव होतात. अशा अनुभवांचे वर्णन वेदांच्या मूळ पाठातही क्वचितच सापडते. वेद आणि उपनिषदात याविषयी केवळ अप्रत्यक्ष रीतीने अंगुली निर्देश करण्यात आलेला आहे. तेथे प्रत्यक्ष स्पष्टीकरण करण्यात आलेले नाही आणि म्हणून भागवत हे निगम कल्पतरूचे परिपक्व फळ आहे. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. सूत उवाच एवं सम्भाष्य भगवान् नारदो व्यासविसुतम् आमन्त्र्य वीणामृणयन् ययौ यादृच्छिको मुनी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, अशा प्रकारे वासवी सूत व्यासदेवांना संबोधित करून नारद मुनींनी त्यांचा निरोप घेतला आणि आपल्या वीणेचा झंकार करीत ते आपल्या इच्छेनुसार भ्रमण करण्यासाठी जाते झाले. मिनल माताजी. आणि पुढचे वाचते. 2 श्लोक मग प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्रील प्रभुपाद की जय. प्रत्येक प्राण्याला पूर्ण स्वातंत्र्य हवे असते, कारण तो त्याचा मूळचा दिव्य स्वभाव आहे. हे स्वातंत्र्य केवळ भगवंतांच्या दिव्य सेवेद्वारेच प्राप्त होते. बहिरंगा शक्तीने भ्रमित झाल्याने प्रत्येकाला आपण स्वतंत्र आहोत असे वाटते, परंतु तो प्रकृतीच्या गुणांनी बांधलेला आहे. बद्ध जीव या पृथ्वीवर सुद्धा स्वेच्छेने एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, तर परग्रहावर जाण्याविषयी काय सांगावे. परंतु भगवंतांचे अखंड यशगान करण्यात संलग्न असलेले नारद मुनींसारखे पूर्णपणे मुक्त आत्मे केवळ या पृथ्वीवरच नव्हे तर ब्रह्मांडाच्या कोणत्याही भागात त्याचप्रमाणे दिव्य आकाशात कोठेही संचार करण्यास मुक्त आहेत. आपण अशा स्वातंत्र्याच्या विस्ताराची आणि अमर्यादपणाची कल्पना करू शकतो. हे स्वातंत्र्य जवळजवळ भगवंतांप्रमाणेच आहे. त्यांच्या या भ्रमणाचे काही कारण नाही, त्यास कोणते बंधन नाही आणि त्यांचे मुक्त भ्रमण कोणी थांबवू शकत नाही. अशा प्रकारेच भक्तीची दिव्य पद्धतही मुक्तच आहे. अशी भक्ती सर्व विधींचे यथारूप पालन करून देखील एखाद्याच्या हृदयात विकसित होईल अथवा होणारही नाही. त्याचप्रमाणे भक्ताची संगत सुद्धा मुक्त आहे. एखाद्याला अशी संगत मिळण्याचे त्याला सौभाग्य लाभेल अथवा तसे सौभाग्य अनंत प्रयत्नांतीही लाभणार नाही. अर्थात भक्तीच्या सर्वच क्षेत्रात स्वातंत्र्य हे मूलभूत आहे. स्वातंत्र्याविना प्रेममय सेवेचा निर्वाह होत नाही. भगवंतांना शरण जाणे याचा अर्थ आपले स्वातंत्र्य हरवून बसणे असा नाही. भगवंतांना सद्गुरु रूपी पारदर्शी माध्यमाद्वारे शरणागत होणे
म्हणजे जीवनाचे पूर्ण स्वातंत्र्य मिळविणे होय. हरे कृष्ण. अहो देवर्षि धन्योऽयं यत्कीर्तिं शारंग धन्वनः गायन्माद्यमिदं तन्त्र्या रमयत्या तुरम जगत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. देवर्षी नारदांचा जय जयकार असो. ते धन्य आहेत. ते भगवंतांच्या चरित्रांचे यशगान करतात. ते स्वतः त्याचे सुख अनुभवतात आणि त्याच वेळी ब्रह्मांडातील दुःखी जीवांना दिव्य प्रेरणा देतात. हरे कृष्ण. प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: श्री नारद मुनी आपले वाद्य वाजवून विश्वातील अखिल जीवांना दुःखमुक्त करण्यासाठी भगवंतांच्या दिव्य चरित्राचे महात्म्य गातात. या ब्रह्मांडात कोणीही सुखी नाही आणि सुख म्हणून जे काही अनुभविले जाते तो मायेचा भ्रम आहे. भगवंतांची मायाशक्ती इतकी प्रबळ आहे की डुक्कर देखील विष्ठेत लोळत असले तरी त्याला आपण सुखी आहोत असे वाटते. भौतिक जगात कोणीही वस्तुतः सुखी होऊ शकत नाही. अशा भौतिक जगातील दुःखी निवाशांना प्रबुद्ध करण्याकरिता श्रील नारद मुनी सर्वत्र भ्रमण करतात. त्रस्त जीवांना भगवत धामात घेऊन जाणे हा त्यांचा उद्देश आहे आणि हेच त्या महान ऋषींचे चरणानुगमन करणाऱ्या प्रामाणिक भक्तांचे ध्येय आहे. अशा रीतीने श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंदातील नारद व्यास संवाद नामक 6व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सायली माताजी पुढची करतील शेअर, मग आपण पुढचा श्लोक वाचू. लावलाय माताजी. हा, ओके, आला. हरे कृष्ण. अध्याय 7वा. द्रोणपुत्राला दंड. शौनक उवाच. निर्गते नारदे सूत भगवान बादरायण श्रुतं अभिप्रेतं ततः किं करोद्विभुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री शौनक ऋषींनी विचारले, हे सूत, महान आणि दिव्य शक्ती संपन्न श्री व्यासदेवांनी नारद मुनींकडून इच्छेनुसार सर्व काही श्रवण केले. नारद मुनी निघून गेल्यानंतर पुढे त्यांनी काय केले? हा, प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. या अध्यायात मातेच्या गर्भात सम्राट परीक्षितांचे जे चमत्कारिकरित्या संरक्षण करण्यात आले त्या अनुषंगानेच भागवताच्या वर्णनाचा संकेत मिळतो. या घटनेला द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा कारण होता. त्याने द्रौपदीच्या 5 पुत्रांचा झोपेत असताना वध केला होता आणि त्यामुळे त्याला अर्जुनाकडून शिक्षा झाली होती. भागवतासारख्या महान रचनेचा प्रारंभ करण्यापूर्वी श्री व्यासदेवांनी भक्तिपूर्वक ध्यानाने संपूर्ण सत्याचा साक्षात्कार केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सूत उवाच. ब्रह्मणत्यां सरस्वत्यामाश्रमः पश्चिमे तटे शम्याप्रास इति प्रोक्त ऋषीणां सत्रवर्धनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत म्हणाले, वेदांशी जुळवून संबंधित असलेल्या सरस्वती नदीच्या पश्चिम तटावर शम्याप्रास नावाच्या स्थानी ऋषींच्या कर्तव्यांचे संवर्धन करणारा एक आश्रम आहे. हरे कृष्ण. योजना माताजी. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य: श्रीला प्रभुपाद जी द्वारा श्रीला प्रभुपाद जी की जय. ज्ञानाच्या आध्यात्मिक विकासासाठी योग्य स्थानाची आणि वातावरणाची निश्चितच आवश्यकता असते. या हेतूसाठी सरस्वती नदीच्या पश्चिम तीराकडील स्थान विशेष उपयुक्त आहे. त्या बाजूला शम्याप्रास स्थानी व्यासदेवांचा आश्रम आहे. श्रील व्यासदेव गृहस्थाश्रमी होते, तरीही त्यांच्या राहत्या निवासस्थानाला आश्रम म्हणूनच संबोधले जात होते. आश्रम असे स्थान असते की जेथे आध्यात्मिक संस्कृती नेहमीच उन्नत स्थितीत असते. ते स्थान किंवा आश्रम एका गृहस्थाचा आहे की संन्याशाचा आहे हे महत्वाचे नाही. संपूर्ण वर्णाश्रम संस्थेची रचनाच अशी आहे की त्यात मानवी जीवनाची प्रत्येक अवस्था आश्रम म्हणूनच समजली जाते. याचा अर्थ असा की आध्यात्मिक विकास सर्वांसाठी समान रूपाने आवश्यक आहे. ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थी, संन्यासी या साऱ्यांचे जीवन ध्येय एकच आहे, परमतत्वाचा साक्षात्कार. म्हणून आध्यात्मिक विकासाच्या संबंधात यांपैकी कोणीही कमी महत्वाचे नाही. यांच्यातील तारतम्य हा वैराग्याच्या आधारे केलेला औपचारिकतेचा भाग आहे.
सर्व संन्यासी त्यांच्या व्यावहारिक वैराग्याच्या बळावर सर्वांद्वारे आदराने पाहिले जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मिन् स्व आश्रमे व्यासो बदरीषण्डमण्डिते उपस्पृश्य प्रणिदद्धौ मनस्वयं. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या स्थानी बोरींच्या वनाने वेढलेल्या आपल्या आश्रमात श्रील व्यासदेव आचमन करून ध्यानासाठी बसले. हरे कृष्ण. योजना माताजी, हा आणि पुढचा. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य. आपले आध्यात्मिक गुरु श्रील नारद मुनींच्या उपदेशानुसार व्यासदेवांनी चिंतन करण्याच्या त्या दिव्य ठिकाणी बसून आपले मन एकाग्र केले. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भक्ती योगेन मनसी सम्यक प्रणिहिते मले अपश्यत पुरुषम पूर्णम मायां च तदपाश्रयम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यांनी आपले मन भक्ती योगाद्वारे पूर्णपणे एकाग्र केले. तेथे भौतिकतेचा स्पर्शही नव्हता. अशा स्थितीत त्यांनी भगवंतांचे बहिरंगा शक्तीसह दर्शन घेतले. बहिरंगा शक्ती पूर्णपणे भगवंतांच्या नियंत्रणात होती. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तियोगानेच परमसत्याचे सम्यक दर्शन करता येणे शक्य आहे. भगवद्गीतेत देखील हे निर्धारित केलेले आहे. केवळ प्रेममय सेवेच्या प्रक्रियेनेच कोणीही परमसत्य पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचा पूर्णपणे साक्षात्कार करू शकतो आणि अशा पूर्ण ज्ञानाने तो भगवंतांच्या राज्यात प्रवेश करू शकतो. निराकार ब्रह्माच्या किंवा स्थानविशिष्ट परमात्म्याच्या एकांगी साक्षात्काराने कोणीही भगवंतांच्या धामात प्रवेश मिळवू शकत नाही. श्री नारदांनी व्यासदेवांना भगवंत आणि त्यांच्या चरित्रावरील दिव्य चिंतनात एकरस होण्याचा समुपदेश दिला. श्रील व्यासदेवांनी ब्रह्मज्योतीचे ध्यान केले नाही, कारण ब्रह्मज्योती परमसत्याचे आत्यंतिक स्वरूप नाही. पुरुषोत्तम भगवंतांना समजणे ही परमदृष्टी आहे. भगवद्गीतेत 7:19 म्हटलेले आहे, वासुदेवः सर्वमिती. उपनिषदात सुद्धा असे म्हटले आहे की पूर्ण पुरुषोत्तम भगवान वासुदेवांच्या सभोवती सोनेरी तेजाचे हिरणमयेन पात्रेण निराकार ब्रह्माचे आवरण आहे. भगवंतांच्या कृपेने जेव्हा ते आवरण दूर होते तेव्हा खऱ्या अर्थाने परमसत्याच्या मुखाचे दर्शन होते. येथे परमसत्याचा उल्लेख पुरुष अथवा व्यक्ती असा केलेला आहे. परमपुरुष भगवंतांचा उल्लेख अनेक वैदिक शास्त्रातून आहे. भगवद्गीतेत पुरुष हे शाश्वत मूळ व्यक्ती आहेत अशी पुष्टी केली आहे. परम भगवान पूर्णतम पुरुषोत्तम आहे. त्यांच्या अनेक शक्ती आहेत. त्यांपैकी विशेषतः अंतरंगा, बहिरंगा आणि तटस्था या शक्ती प्रमुख आहेत. या ठिकाणी ज्या शक्तीचा उल्लेख आहे ती बहिरंगा शक्ती आहे. ते तिच्या कार्यांच्या वर्णनावरून समजेल. अंतरंगा शक्ती ही ज्याप्रमाणे चांदणे चंद्रासोबत असते त्याप्रमाणे परमपुरुषासोबतच असते. बहिरंगा शक्तीची तुलना अंधाराशी केलेली असते, कारण ती प्राणी मात्रांना अज्ञानांधकारात जखडून ठेवते. हे पद भगवंतांची ही शक्ती सत्याखाली असल्याचे दर्शविते. अंतरंगा शक्ती अथवा श्रेष्ठ शक्ती देखील माया म्हणून ओळखली जाते, परंतु ती आध्यात्मिक माया आहे. अर्थात ती आध्यात्मिक प्रदेशात प्रकट असलेली शक्ती आहे. जेव्हा कोणी या अंतरंग शक्तीच्या आश्रयाखाली असतो तेव्हा भौतिक अज्ञानाचा अंधकार तत्काळ नष्ट होतो. इतकेच काय, जे आत्माराम दिव्यत्वाशी एकरूप आहे ते सुद्धा या मायेचा किंवा अंतरंग शक्तीचा आश्रय घेतात. प्रेमभक्ती किंवा भक्तियोग अंतरंगा शक्तीचे कार्य आहे, म्हणून प्रकाशामध्ये अंधकाराला प्रवेश नसतो. तद्वत तेथे कनिष्ठ किंवा भौतिक शक्तीचा प्रवेश नाही. अशी अंतरंगा शक्ती निराकार ब्रह्माच्या धारणेत प्राप्त होऊ शकणाऱ्या आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की निराकार ब्रह्मज्योती ही पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांची अंगकांती आहे. पुढील श्लोकात स्पष्ट केले जाईल त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांव्यतिरिक्त कोणीही परमपुरुष असू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यया सम्मोहितो जीव आत्मानं त्रिगुणात्मकं परोपि मनुतेनर्थं तत्कृतं चाभिपद्यते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जीव जरी प्रकृतीच्या 3 गुणांच्या पलीकडे असला तरी या बहिरंगा शक्तीमुळे तो स्वतःला प्राकृतिक पदार्थ मानतो आणि परिणाम स्वरूप न इच्छिलेली भौतिक दुःखे ओढवून घेतो. हरे कृष्ण. कोण वाचतंय आता? सुषमा माताजी, तुम्ही वाचताय का? हा, बघू. अजूनपर्यंत ज्यांनी वाचलं नाही त्यांना प्रथम विचारू.
आणि त्या नसतील वाचणार तर तुम्ही वाचा. बर. सुषमा माताजी, त्याच्यानंतर कोण आहे अजून? वर्षा माताजी आहेत. वाचो माताजी. नाही का कोणी अजूनपर्यंत ज्यांनी नाही वाचलं त्यांना वाचायचं नाही? बरं, मग विमल माताजी तुम्ही हा वाचा आणि पुढचा सुमन माताजी तुम्ही वाचा. बर. कृष्णा तात्पर्य शील प्रभुपाद्वारे. येथे भोगवादी जीवाच्या दुःखच मूळ कारण, दुःखाचे निवारणाचे आवश्यक उपाय आणि वांछित आत्यंतिक पूर्णत्व या गोष्टीचा निर्देश केला आहे. जीव तत्वत भौतिक बंधनापलीकडचा आहे, परंतु तो आता बाह्य शक्तीच्या बंधनात पडला आहे आणि म्हणून तो स्वतःला भौतिक समजत आहे. अशा अमंगल संबंधामुळे दिव्य स्वरूपी जीव प्राकृतिक 3 गुणांनुसार दुःख भोगतो. जीवाने स्वतःविषयी प्राकृतिक निर्मिती असल्याचा गैरसमज करून घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की त्याची प्राकृतिक प्रभावाखालील विकृत वर्तमान विचारसरणी, भावना, इच्छा इत्यादी स्वाभाविक स्थितीतील नाहीत, पण त्याचा विचार करण्याचा, भावनांचा, इच्छांचा स्वतःचा एक स्वाभाविक मार्ग आहे. जीव आपल्या मूळ स्थितीत विचारशक्तीहीन, इच्छाशक्तीहीन अथवा भावनाशक्तीहीन नाही. भगवद्गीतेत बद्ध जीवाचे वास्तविक ज्ञान सद्यस्थितीत अज्ञानाचे आवृत असल्याची पुष्टी केलेली आहे. अशा रीतीने येथे जीव हा अदृश्य निर्विशेष ब्रह्म आहे अशा सिद्धांताचे खंडन झालेले आहे. जीवाचा मुक्त स्थितीत देखील विचारांचा स्वतःचा एक मार्ग आहे, म्हणून हे शक्य नाही. बाह्य शक्तीच्या प्रभावात असल्यामुळे तो बद्ध अवस्थेत पडला आहे. म्हणजेच जीव भगवंतापासून विभक्त झाल्यावर माया शक्ती कार्य करू लागते. जीव बाह्य शक्तीने भ्रमात पडावा अशी भगवंताची इच्छा नसते. बाह्य शक्तीला याची जाणीव असते, पण तरी ती विस्मृतात्म्याला आपल्या भ्रमोत्पादक प्रभावाने मायेत ठेवण्याचे कार्य करते. भगवंत मायाशक्तीच्या या कार्यात मुळीच हस्तक्षेप करीत नाहीत, कारण बद्ध जीवाचे उत्थान होण्यासाठी मायाशक्तीच्या अशा कर्तृत्वाची देखील आवश्यकता असते. पुत्रवत्सल पित्याला आपल्या मुलाला दुसऱ्याने फरकाटलेले आवडत नाही, तरीही तो अवज्ञा करणाऱ्या आपल्या मुलाला मार्गावर आणण्यासाठी एखादा कठोर मनुष्याच्या हाताखाली ठेवतोच. परंतु परमस्नेही परमपिता बद्ध जीवाची भ्रामक शक्तीच्या प्रभावातून सुटका होण्याची कामना करतात. राजा अवज्ञा करणाऱ्या नागरिकांना कारागृहात टाकतो, परंतु कधी कधी बंदिवानांना सुविधा मिळावी म्हणून तो तेथे जातो, त्यांची सुधारणा व्हावी म्हणून चर्चा करतो आणि त्यांना मान्य केल्यावर तो त्यांची सुटका करतो. त्याचप्रमाणे भगवंत आपल्या राज्यातून मायाशक्तीच्या राज्यातील भगवद्गीतेच्या रूपाने बद्ध जीवांना सहाय्य प्रदान करतात. त्यांनी स्वतः सांगितले आहे की मायाशक्तीतून बाहेर पडण्याचा मार्ग अतिशय कठीण आहे, परंतु जे त्यांच्या चरणकमळाचा आश्रय घेतात ते त्यांच्या आज्ञेने मुक्त केले जातात. हा शरणागतीचा मार्ग म्हणजे मायाशक्तीच्या ब्रह्मकारी प्रभावातून मुक्त होण्याचा उपाय आहे. शरणागती सत्संगाच्या प्रभावाने पूर्ण होते. म्हणून भगवंतांनी असे सुचवले आहे की ज्यांनी परमसत्याचा साक्षात्कार केला आहे अशा संत पुरुषाचे शब्द श्रवण करून अनेक जण त्यांच्या दिव्य सेवेत संलग्न झालेले आहेत. बद्ध जीवाला भगवंताविषयाच्या श्रवणाची गोडी लागते आणि केवळ अशा श्रवणातूनच त्यांची आध्यात्मिक उन्नती होते. त्याला भगवंताविषयी आसक्ती उत्पन्न होते. शरणागतीच्या प्रक्रियेनेच सर्व गोष्टीचे संपादन होत असते. येथे देखील भगवंतांनी व्यासदेवांच्या अवताराद्वारे हाच मार्ग सुचविला आहे. अर्थात भगवंत 2 मार्गांनी बद्ध जीवाला त्यांच्या मूळ स्थितीवर आणतात. बहिरंग शक्तीकडून शिक्षेच्या प्रक्रियेने आणि स्वतःच्या त्यांच्या अंतर्बाह्य रूपाने आध्यात्मिक गुरु होऊन. प्रत्येक जीवाच्या हृदयात भगवंत परमात्म्याच्या रूपाने आध्यात्मिक गुरु आहेत आणि बाह्यात शास्त्रे साधू गुरु यांच्या रूपाने आध्यात्मिक गुरु आहेत. पुढील श्लोकात हे अधिक स्पष्ट करण्यात आले आहे. मायेच्या अधीक्षक पदाचे सामर्थ्य वेदांमध्येही केन उपनिषद वर्णिलेले आहे. येथे हे स्पष्ट सांगितले गेले आहे की बाह्य शक्ती व्यक्तिगत सामर्थ्याने जीवाला नियंत्रित करते. बहिरंग शक्तीच्या नियंत्रणाखाली असलेला जीव स्वतंत्र रूपाने स्थित झालेला असतो.
तथापि भागवताच्या या विधानावरून हे स्पष्ट होते की हीच बाह्य शक्ती भगवंतासमोर किंवा पूर्णत्व व्यक्तीसमोर निकृष्ट स्तरावर अवस्थितीत आहे. ही मायाशक्ती पूर्णतम व्यक्तीजवळ किंवा भगवंताजवळ येऊ शकत नाही. ती केवळ प्राण्यावर प्रभाव गाजवू शकते. असे असताना परमेश्वरा मायाशक्तीद्वारे भ्रम निर्माण होतो आणि तो जीव भाव प्राप्त करतो. ही एक विपरीत कल्पना आहे. जर जीव आणि परमेश्वर एका श्रेणीतील असते तर व्यासदेवांनी ते जाणले असते. भगवान सर्वज्ञ असल्यामुळे भ्रमित जीवाच्या बाबतीत भौतिक दुःखांचा प्रश्नच आला नसता. परमेश्वराला आणि जीवाला एका श्रेणीत लेखण्याच्या अद्वैतवाद्यांच्या अनेक निर्बुद्ध युक्त्या आहेत. भगवंत आणि जीव एकच असते तर शील सुखदेव गोस्वामींनी त्यांच्या दिव्य लीलाचे वर्णन करण्याचे कष्ट उठविले नसते, कारण त्या सर्व मायेशक्तीच्या अभिव्यक्ती झाल्या असत्या. मायेच्या बंधनातील दुःख पीडित मानवतेकरता भागवत हा रामबाण उपाय आहे. म्हणून शील व्यासदेवांनी सर्वप्रथम बद्ध जीवांच्या वास्तविक रोगाचे निदान केलेले आहे आणि ते म्हणजे सर्व जीव बाह्य शक्तीने भ्रमित केले गेले आहेत. आत्म्याची रोगग्रस्त अवस्था आणि रोगाचे कारण हे या दोघांनाही जाणून त्यांनी ज्यांच्यापासून मायाशक्ती दूर तिष्ठीत उभी राहते अशा परमपुरुषाला देखील जाणले. पुढील श्लोकात मायेचे निराकरणाचे उपाय सुचविलेले आहेत. वस्तुत परमपुरुष भगवान आणि जीव गुणात्मक दृष्ट्या एकच आहेत, परंतु भगवंत मायाशक्तीचे नियंत्रक आहेत आणि जीव मायाशक्तीने नियंत्रित आहेत. अशा रीतीने भगवंत आणि जीव एकाच वेळी अभिन्न असून भिन्नही आहेत. भगवंत आणि जीव यांच्यातील शाश्वत संबंध दिव्य आहेत. तसे नसते तर त्यांनी बद्ध जीवांना मायेच्या पकडीतून सोडवण्याचा त्रास घेतला नसता. त्याचप्रमाणे जीवाचा भगवंताविषयी स्वाभाविक स्नेह व प्रेम जागृत होणे आवश्यक आहे आणि यातच जीवाचे परम सार्थक आहे. भागवत जीवनाचे हेच ध्येय बद्ध जीवासमोर ठेवित आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अनर्थोपशम साक्षात भक्ति योग मधोक्षजे लोकस्या जानतो विद्वान चक्रे सात्वत संहिताम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जीवाला नको असणारी दुःखे भक्ती योगाने प्रत्यक्षपणे क्षीण होतात, परंतु सामान्य लोक हे जाणीत नाहीत. म्हणून विद्वान व्यासदेवांनी परम सत्यासंबंधी वेदवाङ्मयाची सात्वत संहितेची रचना केली. हरे कृष्ण. हा आणि पुढचा श्लोक सुमन माताजी तुम्ही वाचा आणि मग वाचते. आपण आज थांबूया. मी वाचू हरे माताजी? कृष्ण. मग श्रील पुढचा श्लोक व्यासदेवांनी सुषमा माताजी तुम्ही वाचा. या सुमन माताजी वाचतील हा श्लोक. श्रील व्यासदेवाने सर्व पूर्ण भगवंतांचे दर्शन केले. यावरून असे समजते की भगवंतांच्या परिपूर्ण व्यक्तिमत्वात त्यांच्या अंगाचा उपांगाचाही समावेश होतो. अर्थात त्यांनी भगवंतांच्या अंतरंग आणि बहिरंगा तटस्था अशा निरनिराळ्या शक्तींचेही दर्शन केले. त्यांनी त्यांच्या अनेक स्वांश रूपाचे अंशांचे अवतारादीचे दर्शन केले. तसेच त्यांनी बहिरंगा शक्तीचे भ्रमित झालेल्या बद्ध जीवांच्या अनावश्यक दुःखांचे निरीक्षण केले आणि शेवटी बद्ध जीवांच्या दुःख परिहाराचा प्रेममय भगवत भक्ती हाच एक उपाय असल्याचे जाणले. हे एक महान दिव्य विज्ञान आहे आणि त्याचा प्रारंभ भगवंतांच्या नाम यश महात्म यांच्या श्रवण कीर्तनाने होतो. भगवत प्रेमाचा उदय कीर्तन श्रवणाच्या यांत्रिकी पद्धतीने होत नाही, तर ते पूर्णपणे भगवंतांच्या अहेतुकी दयेवर अवलंबून आहे. जेव्हा भगवान भक्ताच्या प्रामाणिक प्रयत्नावर पूर्ण संतुष्ट होतात, तेव्हा त्याला प्रेममय भक्ती प्राप्त होण्याची शक्यता असते. असे असले तरी निर्धारित स्वरूपातील श्रवण कीर्तनाने भौतिक अस्तित्वाच्या अतिरेकी दुःखाचे तात्काळ निराकरण होते. असे भौतिक ताप दूर होण्यासाठी दिव्य ज्ञानाच्या विकासाची अपेक्षा नसते. उलट ज्ञानच परम सत्याच्या अत्यधिक साक्षात्कारासाठी भक्तीवर अवलंबून आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता सुषमा माताजी तुम्ही.
हरे कृष्ण. यस्या वै श्रूयमाणायां कृष्णे परमपुरुषे भक्तिरुपपद्यते पुंसः शोकं मोह भयापहा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. वैदिक वाङ्मयाचे केवळ श्रवण करून परमपुरुष भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममय भक्तीची भावना अंकुरित होते आणि त्याच क्षणी दुःख, भ्रम, भीती यांचे निराकरण होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचा. तात्पर्य. आपल्या वेगवेगळ्या इंद्रियांपैकी कर्णेंद्रिय अधिक प्रभावी आहे. गाढ निद्रेत देखील हे इंद्रिय कार्यरत असते. जागृतावस्थेत कोणीही आपल्या शत्रूच्या हातून स्वतःची सुटका करून घेईल, परंतु निद्रावस्थेत मनुष्य कर्णेंद्रियांनी सुरक्षित असतो. त्रितापांपासून मुक्ती मिळविणे हे जीवनाचे ध्येय आहे आणि या ध्येय प्राप्तीच्या संबंधानेच येथे श्रवणाचे महत्व सांगण्यात आले आहे. प्रत्येक जण क्षणोक्षणी शोक करीत आहे. तो भ्रमित वस्तूंच्या मृगजळामागे लागलेला आहे आणि नेहमीच आपल्या मानलेल्या शत्रूपासून भयभीत आहे. ही भौतिक रोगाची प्राथमिक लक्षणे आहेत. या ठिकाणी हे निश्चयपूर्वक सुचविण्यात आले आहे की भागवताचा संदेश केवळ श्रवण करून मनुष्य पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णाकडे आकर्षिला जातो आणि असे झाल्यावर या भौतिक रोगांची लक्षणे लोप पावतात. श्रील व्यासदेवांनी सर्वपूर्ण भगवंतांना पाहिले. या विधानाप्रमाणे त्यांनी सर्वपूर्ण भगवान श्रीकृष्णांचे दर्शन केले. हे संमत झाले. भगवत सेवा विशुद्ध भगवत प्रेमात विकसित होते. प्रेम हा शब्द बऱ्याच वेळा स्त्री पुरुष संबंधाबाबत उपयोगात आणला जातो. तथापि प्रेम हा एकच शब्द भगवान श्रीकृष्ण आणि जीव यांच्या संबंधाचा उल्लेख करण्याकरता योजला जाऊ शकतो. भगवद्गीतेत जीवांचा उल्लेख प्रकृती असा केला जाऊ शकतो. प्रकृती असा केला आहे. संस्कृतामध्ये प्रकृती स्त्रीलिंगी आहे. भगवंताचा उल्लेख नेहमीच परमपुरुष असा करण्यात आलेला आहे. अशा रीतीने भगवंत आणि जीव यांच्यामधील स्नेह काहीसा स्त्री व पुरुषाप्रमाणे आहे. म्हणून भगवत प्रेम हा शब्द प्रयोग योग्यच आहे. आध्यात्मिक विषयवस्तूच्या श्रवणातून भगवत भक्तीचा प्रारंभ होतो. भगवान सर्व प्रकारे पूर्ण आहेत आणि म्हणून ते आणि त्यांच्या संबंधातील विषय वस्तूंचे श्रवण भिन्न नाही असे असल्यामुळे दिव्य ध्वनीच्या उच्चारणाच्या प्रक्रियेने त्यांच्याविषयी श्रवण करताच त्यांच्याशी तात्काळ संबंध स्थापित होतो. दिव्य ध्वनी इतका प्रभावी असतो की त्याच्या उच्चारणाने सर्व भौतिक दुःखे तत्क्षणी नाहीशी होतात. मागे उल्लेख केल्याप्रमाणे भौतिक संपर्कामुळे जीव एक प्रकारची गुंतागुंत विकसित करतो आणि माया प्रबळ झालेली आणि भौतिक देहाचे माईक बंधन सत्य समजतो. अशा भ्रमामुळे सर्व योनीतील जीव विविध प्रकारे भ्रमात पडतात. जीवनाच्या विकसित स्तरावर विकसित स्तरावर सुद्धा हीच माया प्रबळ झालेली दिसते. त्यांच्यात अनेक वाद किंवा विचारधारा निर्माण होतात. त्या लोकांना भगवंताच्या प्रेमापासून दूर नेतात. त्यामुळे मनुष्यामधील प्रेमही नष्ट होते. या सर्व गोष्टी मायेच्या प्रबलतेमुळेच घडतात. भौतिकतेच्या भ्रमित करणाऱ्या या गुंतागुंतीचे निराकरण भागवताच्या श्रवणातून होते आणि समाजात शांतीचा शुभारंभ होतो. राजकारणी लोक अनेक राजकीय स्थितीत अशा शांतीसाठी फार उत्सुक असतात. राजकारण्यांना प्रजेत आणि राष्ट्रात शांतता हवी असते, परंतु त्याचवेळी भौतिक स्वामित्वाच्या दुर्दम्य आसक्तीमुळे सर्वत्र भ्रम आणि भीती पसरलेली असते. त्यामुळे राजकारण्यांनी शांती संमेलने समाजात शांती आणू शकत नाहीत. हे केवळ भगवान श्रीकृष्णांविषयी भागवतातील विषय वस्तूंच्या श्रवणाने शक्य होऊ शकेल. मूर्ख राजकारणी शतकानुशतके शांती संमेलने शिखर परिषदा भरवीत जावोत, परंतु ते यशप्राप्तीत असफल होतील. जोपर्यंत आपण भगवान श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या संबंधांची पुनर्स्थापना करण्याच्या स्थितीवर
येत नाही तोपर्यंत शरीरच आत्मा आहे असा भ्रम आणि भयाकुलताही राहणारच. भगवान श्रीकृष्ण स्वयंपूर्ण पुरुषोत्तम असल्याची शास्त्रातून शेकडो प्रमाणे उपलब्ध आहेत आणि वृंदावन, नवद्वीप, पुरी अशा कित्येक स्थानातील भक्तांची स्वानुभवावरून सहस स्वानुभवावरून सहस्त्रावधीप्रमाणे आहेत. कौमुदी कोशात भगवान श्रीकृष्णांच्या पर्यायी नावात यशोदानंदन, पूर्ण पुरुषोत्तम, भगवान, परब्रह्म अशी अनेक नावे आहेत. सारांश हा की वैदिक वाङ्मय भागवताचे श्रवण केल्याने भगवान श्रीकृष्णांशी प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित होतो आणि फलतः सांसारिक ताण, भ्रम, भय यांच्या पलीकडे जाऊन जीवनाची सर्वोच्च सिद्धी प्राप्त करता येते. भागवताच्या विनम्र श्रवणाची ही व्यवहार्य परीक्षा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण आज थांबूया इथे आणि 8व्या श्लोकापासून आपण उद्या वाचन सुरू ठेवूया. हरे कृष्ण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण. कृष्ण हरे माता कृष्ण सर्वांना.